राज्यातील कोणत्याही दहशतवादी हल्ल्याच्या प्रसंगी प्रसंगावधान राखून करावयाच्या कार्यपद्धती संबंधात अकोला जिल्हा पोलीस दलाच्या वतीने अकोला शहर नवीन बसस्थानक येथे तिकीट काउंटर हॉलमध्ये दोन दहशतवाद्यांनी अचानकरित्या हल्ला करून काही लोकांना वेठीस धरले आहे अशी माहिती मिळताच अकोला जिल्ह्यातील पोलीस यंत्रणा तातडीने घटनास्थळी पोहोचून कोणतीही जीवितहानी व वित्तहानी न होऊ देता दोन्ही दहशतवाद्यांना ताब्यात घेऊन जखमींना तत्काळ अँब्युलन्सद्वारे हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आले. वेठीस धरलेल्या लोकांना पूर्वव्रत मोकळे करण्यात आले. या घटनेदरम्यान काही वेळ प्रवाशी भयभीत झाले होते, मात्र नंतर प्रवाशांना पोलीस मॉक ड्रिल केल्याचे समजताच सुटकेचा श्वास सोडला. हा मॉक ड्रिल पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनात करण्यात आला होता. यावेळी पोलीस उपअधीक्षक मोनिका राऊत, शहर पोलीस अधीक्षक सुभाष दुधगावकर, रामदास पेठ, पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर शेडके तसेच सर्व पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक SRPL CB सह पोलीस शिपाई उपस्थित होते. MCA न्यूज करिता देवानंद खिरकर, अकोट. आज अकोला जिल्हा पोलीस दल ATS व इतर संघ यांनी मिळून आज दहशतवाद विरोधी पथक